नमस्कार मित्रांनो, मी रामप्रसाद डोईफोडे ॲक्टिव्ह एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे। मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे। तुम्ही तो नवीन असाल तर तुम्ही माझा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राइब करा। मित्रांनो, तुमच्यासाठी मी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे। तो व्हिडिओ म्हणजे सर्वसामान्य आपल्याला वायफाय साठी घरामध्ये कोणत्या प्रकारचं राउटर हवं आहे आणि सामान्य राउटर पेक्षा कोणतं राउटर चांगलं आहे आणि सर्वात बेस्ट राउटरची माहिती मी आपणास देणार आहे। ते मी ज्या कंपनी मार्फत बनवले आहे त्या कंपनी Amazon नावाची कंपनी आहे आणि Amazon ऑनलाइन वर मागितलेलं आहे आणि हे माझं राउटर आहे। आता मी तुम्हाला या राउटर बद्दल माहिती सांगतो आहे। हे TP-Link कंपनीचे राउटर आहेत आणि याची AC 1200 आहे। सर्वसामान्य AC हे 300 पर्यंत असते आणि 300 ची कामाची नसते। वायफाय राउटर आहे, हे डबल बॉन्ड फुल गॅगाबिट आहे, हे डबल बॉन्डचं आहे आणि यामध्ये फुल गॅगाबिटचं आहे। 867 Mbps 5 GHz आहे and 14,000 MPS 2.4 GHz आहेत। ॲडव्हान्स सिक्युरिटी विथ वायफाय आहे। याची सिक्युरिटी सुद्धा वायफायची आहे आणि याची गॅरंटी जवळजवळ 3 वर्ष आहे गॅरंटी आणि हे सर्वात वर्ल्ड 1 मध्ये आहेत। हायर इफिशियन्सी विथ MU-MIMO म्हणजे याची इफिशियन्सी म्हणजे वारंवारिता, ज्याला क्षमता असे म्हणतो आपण, ती क्षमता सर्वात जास्त आहे। ही सेटअप देअर ऑफ हे सर्व प्रकारे इझी सेटअप याची आहे आणि इझी सेटअप असल्यामुळे मी आता याचे अनबॉक्सिंग करतो आहे आणि अनबॉक्सिंग केल्यानंतर आपणास याबद्दल आणखी माहिती राउटरच्या सहाय्याने देतो आहे। आता मी अनबॉक्सिंग करत आहे। अनबॉक्सिंग केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, आता मी प्रथमच न्यू ब्रँड माझ्या समोर आहे आणि तुम्ही न्यू ब्रँड पहा। हा न्यू ब्रँड आहे। फ्रंटची एक साइड आहे, नेक्स्ट कंपनीची दुसरी साइड आहे, यावर माहिती आहे। तिसरी आपल्याला साइड ही आहे, या साइडवर राउटरची माहिती दिलेली आहे। या या साइडला राउटरची संपूर्णपणे माहिती दिलेली आहे, ही माहिती आहे। आता या माहितीमध्ये स्पष्टपणे काय आहे तर TP-Link ची सर्व माहिती यामध्ये आलेली आहे। किंमत आणि संपूर्णपणे कशा प्रकारचं कोणते कार्य करतात हे बारकोड सहित दाखवलेलं आहे आणि हे सर्वात उत्तम वापरण्यासाठी घरात सर्व खोल्यांमध्ये आपल्याला वायफायची रेंज पुरवण्यासाठी उत्कृष्ट आहे आणि उत्कृष्ट असल्यामुळे आता आपण हे अनबॉक्सिंग करतो आहे। अनबॉक्सिंग करत असताना मी आता खोलतो आहे। हे खोलत असताना मला आता यामध्ये एक राउटरचा बॉक्स येईल आणि तो बॉक्स मी ओपन करतो आहे। हा एक राउटरचा बॉक्स आहे। हे ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं याला सोबत एक चार्जर येत आहे। हे चार्जर असं आहे। या चार्जर जवळजवळ आपल्याला सर्वात चांगलं चार्जर आहे आणि हे चार्जर आपल्या राउटरसाठी जोडायचं आहे आणि यासाठी 4 अँटिने आहेत, हे आता मी दाखवले आहेत आणि सर्वोत्तम 4 अँटिने असणार हे आहे। हे 4 अँटिने आहे आणि याच्यावर सर्व प्रकारे सर्व खोल्यांमध्ये माहिती जाते आहे आणि यानंतर या समोर आपल्याला काही बटन दिलेले आहे। पॉवर किती आहे, काय आहे, यासाठी लाइटिंग येथे लागेल। या लाइटिंग वर जर तुमच्या घरामध्ये कनेक्शनची जर रेंज पुरत नसेल तर लाल लाईट लागेल, अन्यथा सर्व लाईट हे हिरव्या प्रकारचे असेल। यानंतर या कंपनीचा बारकोड खालून दिलेला आहे। या बारकोड सुद्धा तुम्ही तपासू शकता आणि या बारकोड वर माहिती दिली आहे। त्या पाठीमागे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे माहिती दिली आहे। प्रथम जे निळ्या रंगाचं जे
प्रथम जे तुम्हाला निळ्या रंगाचा आहे त्याच्या बाजूला आपल्याला एक पिन राऊट टाकावी लागते। चार्जरची ही पिन अशी टाकावी। ही पिन टाकल्यानंतर बाहेरून जे कनेक्शन आलं आहे ते निळ्यामध्ये टाकावे आणि यानंतर तुम्ही या मध्ये प्रथम तुम्ही याला आपल्याला कॅम्प्युटर जोडू शकता या पिनच्या सहाय्याने आणि यानंतर कॅम्प्युटर जोडल्यानंतर तुम्ही कॅम्प्युटरला ते कनेक्शन देऊ शकता आणि यानंतर वायरलेस असल्यामुळं आपल्याला लॅपटॉप मध्ये कनेक्शन जोडण्याचं काम नाही। ऑटोमॅटिक लॅपटॉपला हे कनेक्शन मिळतं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 1 2 3 4 4 ठिकाणी आपल्याला करता येतं। यावर हे गेमिंग राउटर आहे। हे यामध्ये स्ट्रीमिंग सुद्धा करता येते, गेमिंग सुद्धा करता येते आणि गेमिंग केल्यानंतरही तुम्ही टीव्ही सुद्धा पाहू शकता। याच्यावर टीव्हीलाही सुद्धा अटॅच होतं। ज्या नवीन टीव्ही आलेले आहे आणि जे कॅम्प्युटर ज्या टीव्हीमध्ये आहेत ज्यामध्ये आपण अशा प्रकारच्या टीव्ही जी आहे की त्या टीव्ही मध्ये सर्व प्रकारचे फंक्शन आहे, त्या टीव्हीसाठी अत्यंत उत्तम असं आहे आणि उत्तम असल्यामुळे तुम्हाला हे वापरण्यास हरकत नाही। मी Amazon कंपनीकडून हे ऑनलाईन बोलवलं आहे। याची बाजारात किंमत फार जास्त आहे, परंतु ऑनलाईन बोलवलं तर 2250 रुपयात तुमच्या घरपोच मिळेल आणि क्विक डिलिव्हरी 3 दिवसाच्या आत मिळते आहे। टीपी लिंक क्विक इन्स्टॉलेशन गाईड सोबत आहे। ही गाईडही आपण ओपन करतो, या गाईडचा सुद्धा वापर करू शकता। जर आपल्याला इंग्रजी जर येत असेल तर इंग्रजीमध्ये सर्व प्रकारच्या गाईडची माहिती दिलेली आहे आणि ही गाईड्स आहे आणि गाईड्स मध्ये परत गॅरंटी सुद्धा याची आहे। 3 वर्षाची गॅरंटी आहे। गॅरंटी म्हणजे त्याला आपण वॉरंटी असे म्हणतो। या वॉरंटीमध्ये पिना कशा जोडायच्या, काय जोडायच्या आणि याचे बारकोड असणारे सुद्धा येथे बारकोड सुद्धा दिलेले आहे। बारकोड सुद्धा पाहू शकता। हे पाहिल्यानंतर या राउटरच्या बाबत एक आपल्या सोबत पिन येते आहे। ही जी पिन आहे ही आपल्या कॅम्प्युटरला आणि राउटरला जोडण्यासाठी एक साइड ही कॅम्प्युटरला जोडणे, दुसरी साइड ही आपल्या वायफायला जोडणे। वायफायला जोडल्यानंतर वायफाय राउटर कनेक्शन या मधून पीसीला देईल। पीसीला दिल्यानंतर आपला कॅम्प्युटर अत्यंत उत्तम आणि जलद गतीने चालेल आणि जलद गतीने चालल्यामुळे ह्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी याची ऑनलाईन लिंक आहे ती लिंक आणि याची डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये संपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी पोस्ट करत आहे। त्यानंतर या राउटरच्या बाबत कोणतीही जर तक्रार आली तरी 3 वर्षाच्या आत आपल्याला वॉरंटी काम करून मिळते कंपनीकडून आणि बाजारातील तुम्ही सर्वसामान्यपणे जे राउटर वापरता त्यापेक्षा अतिशय उत्तम असं टीपी लिंकची हे आहे, हे वापरा। हे न्यू ब्रँड असल्यामुळं मी ऑनलाईन मागवलं आहे आणि या अगोदर माझ्याजवळ जुनं होतं ते फक्त 300 याचं होतं, तर ते 300 AC 300 असणार हे AC 1200 आहे। हे राउटर डबल बँड राउटर आहे। या राउटरचं नाव आर्चर C64 आहे आणि हे C64 असल्यामुळं यामध्ये ॲडव्हान्स सिक्युरिटी आहे। तुमचा ॲडव्हान्स सिक्युरिटी सुद्धा आहे, शिवाय तुमचा वेगवेगळ्या प्रकारचा ॲडव्हान्स सिक्युरिटी सुद्धा आहे। वेगवेगळ्या प्रकारे जे तुम्ही याला कोड देता आणि जो कोड दिला तो कोड सुरक्षित ठेवण्याचा आणि अँटीव्हायरस सुरक्षित ठेवण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि तुम्ही याला जो कोड सेट केला तो कोड सुरक्षित ठेवण्याचं टीपी लिंकच्या या राउटरचं काम आहे। आणि असं कोणतंही राउटर नाही, हे ऑटोमॅटिकली राउटर तुम्ही जर तुमचा पीसी बंद केला तर ऑटोमॅटिक राउटर हे सुद्धा ते कंट्रोल करतं। म्हणजे राउटरहून सुद्धा पीसी कंट्रोल करतं आणि पीसीहून सुद्धा राउटर कंट्रोल करता येतं। शिवाय यामध्ये एक तुमच्या मोबाईल मध्ये जर तुम्ही याचा एक हे घेतला, याला आपण टीव्ही साठी रिमोट असं म्हणतो, तो रिमोट घेतलं त्या रिमोटच्या सहाय्याने सुद्धा हे चालू शकतं आणि यासाठी
आपल्याला संपूर्ण माहितीसाठी याच्या इझी स्टेप दिल्या आहे. इझी स्टेप आहे आणि इझी स्टेप असल्यामुळं हे इन्स्टॉलेशन करताना अत्यंत इन्स्टॉलेशन इन सिंपल आहे आणि सिंपल असल्यामुळं हे तुम्ही वापरण्यास हरकत नाही. जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला याची संपूर्णपणे चांगल्या प्रकारची माहिती मिळेल. यामध्ये स्मार्ट कनेक्ट लिहिलेलं आहे. या स्मार्ट कनेक्ट मध्ये स्पष्टपणे येथे माहिती दिलेली आहे. पहा, लक्षात घ्या, रेग्युलर राउटर आहे. हे रेग्युलर राउटर कामाचं नाही, तर हे आर्चर राउटर 64 हे कामाचं आहे आणि हे कामाचं असल्यामुळे हे अँटिना आहे. येथे पॉवर सप्लाय जोडला आहे, येथे वायर जोडलेला आहे आणि येथे आपण गॅगाबिट्स लॅन पोर्ट्स केलं आहे, म्हणजे आपल्या कॅम्प्युटरला जोडलेलं आहे. आणि यामध्ये जर स्पीड इंटू 1200 म्हणजे जवळजवळ 1200 पर्यंत याचा स्पीड आपल्याला मिळू शकतो. 867 पासून तर 5 गॅज पर्यंत असतं आणि याला मिनो असे म्हणतात. या मिनो मध्येही सुद्धा निम्या प्रकारचे वायफाय थ्रू आउट एव्हरी डिव्हाइस, कोणत्याही डिव्हाइसला जोडू शकता. आणि हे ॲपल फोन लाईव्ह सुद्धा कामाचा आहे. ॲपल फोन किंवा कोणत्याही प्रकारचा अँड्रॉइड फोन असेल, मोबाईल असेल, तर त्याला अत्यंत सुरक्षा आहे. अँड ॲडव्हान्स सिक्युरिटी WA3 आहे आणि या WA3 मध्ये स्पष्टपणे दाखवलेलं आहे की वायफाय पासवर्ड सिक्युरिटी ऑफ इन्शुअर्ड प्रोटेक्शन अगेन्स्ट द ड्यू टू फोर्स अटॅक कंबाईन टू सिग्निफाईड गार्ड युअर ॲट होम, म्हणजे घरातील सर्व प्रकारची सुरक्षित ठिकाणी हे व्यवस्थित असं काम करत आहे. आणि व्यवस्थित काम केल्यामुळं अशा प्रकारचं तुम्ही विकत घ्यायला हरकत नाही. जर विकत घेतलं तर आपणास सर्वात चांगलं राउटर आता जे कमी किमतीत मिळतं आहे आणि ती कमी किमतीत मिळत असल्यामुळं हे 2000च्या जवळपास असणारं राउटर तुम्हाला खरेदी करावं. ही एक मी घेतलेल्या राउटरवरून दिलेली कल्पना आहे आणि याचा स्पीड आणि हे कसा येईल हे ॲक्च्युअली जोडल्यानंतर मला त्याचा अनुभव येईल. हा अनुभव अतिशय चांगला आहे. कंपनीच्या गॅरंटीप्रमाणे तुम्ही हे काम करू शकता आणि यासाठी संपूर्ण गाईड्स तुम्ही वापरा. या गाईड्स वापरल्यानंतर या गाईडला च्या आधारे तुम्ही विदाऊट वायफाय कनेक्शनवाले जे मॅन्युअली माणसं येतात ते तुमचं ते काम करतात. यावर तुम्ही तुमचा नंबर स्वतः सुद्धा सेट करू शकतात. त्याची गरज नाही आहे आणि म्हणून हे तुम्हाला वापरणं आवश्यक आहे. तरी कृपया तुम्ही हे वापरावं असं माझं मत आहे. यावरून आपण आपला अभिप्राय कळवा आणि आपली कमेंट कळवा. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यासाठी पुन्हा एकदा ही माहिती मी सर्व भागाची तुमच्याकडे देत आहे, ती तुम्ही पाहू शकता. ती पाहिल्यानंतर ती तुमच्या लक्षात येईल. आणि हे असणारं राउटर आहे आणि हे चार्जर आहे, जोडलेलं आहे. आता फक्त आपल्याला जोडण्याचं बाकी आहे. हे नंतर आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस कनेक्शन जोडल्यानंतर कसं दिसतं हे सायंकाळच्या माझ्या व्हिडिओमध्ये, रेग्युलरच्या व्हिडिओमध्ये याची कॅपॅसिटी पूर्णपणे तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.